कितलीशे चडशा गांवगिऱ्या वाठारांनी अजून मेरेन खाशेले कलाकार पळोवपाक मेळटा। मडगांव वाठारांतलो नागेश मुर्तीकार कलाकार हातूंतलोच एक। नागेश कितलीशीच वर्सां जाली सिमिटाच्यो मुर्त्यो तशेंच बांबू पासून वस्तू तयार करतात। ताणे अजून मेरेन आपल्या जाणट्यांचे दायज सांबाळपाचो यत्न केला। काळ बदलत आसा तशेंच पारंपारीक साहित्याची सुवात आधुनीक साहित्य घेत आसा खरे, पूण नागेशान अजून मेरेन आपल्या पुर्वजाच्या कलात्मक दायजाचो प्रामाणिकपणान सांबाळ केला। पळयात मूर्तिकार नागेशाचो कलात्मक प्रवास। 16 वर्ष झाले मी पहिला गणपती करत होतो आणि आमचं वाडवडिलांचं हे व्यवसाय हे बांबूचा आणि बांबूच करत आलोय। आणि काय तर आलं मंदिरचं देवळाचं वगैरे काम आलं तर मी करून देतो इथं बसून। आणि बाहेर जाऊन रेवणाला जाऊन करून आलोय। इथं मोठी डोंगरला इथं ओल्ड गोवाच्या अलीकडं डोंगरी शांतादुर्गा मंदिर तिथं पण काम केलं मी, सिमेंटच्या मूर्त्या आणि हे बांबूचंच आमचं जास्ती आहे। आणि परत हे ऑर्डर फक्त ऑर्डर आहे बांबूचं। आणि आता काय झालंय साहेब, जरा प्लास्टिकमुळे आमची जरा डाऊन झालंय, प्लास्टिकचं हे आलंय नाही सगळं आता। म्हणून मग मी काय करतो, आम्ही आर्ट शिकलेलं आहे। आता कोणी येतात मला हे करून द्यायचं, मी रिटर्न पाठवून देत नाही, करून देतो। बांबू वर्कआउट म्हणजे बांबू काय तर आणि विचारता तुम्ही काका मला हे करून द्या, मूर्ती करून द्या, मी करतो। असं बांबू मिळते, बांबू मी बेळगावून आणतो, बाजीकडे येते नाही त्याच्यामधनं घालून आणतो मी। का म्हणजे इकडचं जे आहे ना गोड आहे, त्याला सुरूच आहे, त्याला लवकर कीड करते। आणि तिकडचं आहे ना ते ज्वारी वर्षभर 2 वर्ष ठेवा काय होत नाही, असं म्हणजे गिराकला हे करायचं नाही। हे कुठे शिकला तुम्ही करायला? हे आमच्या आई वडिलांपासून। काय काय करतात तुम्ही हे बांबूपासून? बांबूपासून साहेब सांगू तुम्हाला, तुम्ही जे आयटम मागता खुर्ची टेबल डायनिंग सगळं बांबू मध्ये करून देतो। कार्निवलला जे आमची मुलं येतात तिकडची गोव्याची, ते शिडी म्हणा, आमचे बांबूचं जे वर्कआउट आहे आपलं, आम्ही जे बनवलेलं असतंय ते सगळं त्यांनी ट्रॉलीवरती सजवून घेऊन जातात। दरवर्षी येतात, घेऊन जातात, आणून ठेवतात संध्याकाळी। आणि त्यांना काय बोलत नाही, काय आमचं ॲडव्हर्टाईज होतंय ना। हे आतले बास्केट आहे ना 50-60 रुपयाचे बास्केट आहे, मी करून देतो। काय देवाने 7 कितपर्यंत देतात तिथपर्यंत करायचं, घाबरायचं नाही, हिंमत हरवायचं नाही। गोव्याला नाव दाखवून द्यायला पाहिजे की बाबा हे हँडीक्राफ्ट मध्ये येते, हे अजून आहे तिथं। बाकी काय आता मुलं हे काम करण्यासाठी येतात, मुलं हा एकटा मुलगा आहे नाही तो करताय। ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।